मनुष्य इंगळी अति दारुण. वा वा, आता या बाई दारूवर व्याख्यान देतात ते ऐका एकदा. अगं काय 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 सुटतं त्याला, दारू काय काय काय. दारू नव्हे दारुण, दारुण म्हणजे भयंकर. पुरुषांची मक्तेदारी, तुम्ही कसले भारूड करता, गप घरी बसा. माझे 1611 प्रयोग झाले सगळं. मी संतांची परंपरा पुढं नेली पाहिजे. ज्ञानेश्वर तुकाराम सगळ्यांना माहीत आहे, पण एकनाथ महाराजांच्याबद्दल कुणाला माहिती नाही आहे. गायिका, नर्तकी ते भारूड सम्राज्ञी असा या पद्मजा कुलकर्णी यांचा प्रवास आहे. पुरुषी सत्ता असलेल्या गायनाचा भारूड हा प्रकार अनेकांपर्यंत पोहोचवावा या हेतूनं त्यांनी भारूड गायनाची सुरुवात केली. केवळ भारतातच नाही तर किमान 15 देशांमध्ये त्यांनी भारूड पोहोचवलं. लंडनमध्ये तर त्यांना आंतरराष्ट्रीय कलाकार म्हणून सन्मानित करण्यात आलं आणि लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांच्या विक्रमाची नोंदसुद्धा आहे. आता त्या 80 वर्षाच्या आहे आणि त्यांना मिळणाऱ्या वेतनाची वाढ बघतायत. बायका गाणी म्हणतात, भजनं म्हणतात, पाळणे म्हणतात, डोहाळे जेवण म्हणतात. म्हणजे खूप पूर्वी, ही मी जवळजवळ 65 वर्षापूर्वीची गोष्ट सांगते. आणि मला असं हे वाटलं की भारूड का कोणी म्हणत नाही आहे, पुरुषांचीच मक्तेदारी का, त्यांनीच म्हणायचं. बायकांना माहिती पण नाही आणि बायका बाहेर पडायच्या नाहीत. 7 नाहीच, 5 आतच घरात म्हटलं तरी चालेल असं माझे वडील पण खूप स्ट्रिक्ट होते. त्यांना काहीही केलेलं आवडत नव्हतं आणि तिथे काहीच करता आलं नाही मला. लग्न होईपर्यंत काही करू शकले नाही. खेडेगाव होतं माझं, बेळगावच्या तिथे खानापूर तिकडची मी लता दामले. तर आणि वडील पण कडक, काही करू दिलं नाही त्यांनी. आणि मी लग्न झाल्यावर इथं इतका संसार मोठा, 10 माणसं घरी, जॉईंट फॅमिली आणि सगळा स्वयंपाकिणबाई मी झाले चक्क. पण सगळ्यांनी खच्चीकरण केलं माझं. पुरुषांची मक्तेदारी, तुम्ही कसले भारूड करता, गप घरी बसा. घरापासूनच सुरुवात, कुणी करू दिलं नाही. तरी मी शोध घेत होते पण कुठंतरी मला पंढरपूरचे एक गुरुजी आले, त्यांनी एक जुनं पुस्तक केलं, त्याच्यात भारूड होती. काही काही एकटी करत होते आधी, कुठेही देवळात जा, कोणाच्या घरी जा, काही जा. पण मग तसं खूप दिवस फुकट केलं. मग गुरुच माझ्या म्हणाल्या, असं करू नको तू, कार्यक्रमाला जात जा, त्याचे पैसे घेत जा. पण बाईंनी केलेलं भारूड कोणालाच नको होतं. माझं नाव लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये रजिस्टर आहे. आय एम द फर्स्ट वुमन भारूड डान्सर असं लिम्का बुकमध्ये आहे. आणि माझं वय आता 80 लागेल मला, अजूनही मी कंटिन्युअस नसते. ही किती देवाची कृपा आहे. आता मी भारूड श्रीलंकेत केला, बँकॉकला केला आणि लंडनला 10 वेळा केला, अमेरिकेत 15 ठिकाणी केला. खूप चांगले मला अनुभवले, त्यांना इतकं आवडलं इतकं आवडलं. आणि नाचलं की ते वेगळं दिसतं ना. आणि खूप सगळ्यांनी इतकं कौतुक केलं. माझे 1611 प्रयोग झाले सगळं, ऑल महाराष्ट्र. चेन्नई शांतादुर्गेच्या समोर करायला मिळालं मला, अंबाबाईच्या समोर करायला मिळालं. ही संतांची परंपरा पुढं नेली पाहिजे. ज्ञानेश्वर तुकाराम सगळ्यांना माहीत आहे, पण एकनाथ महाराजांच्या बद्दल कुणाला माहिती नाही आहे. लुप्त पावलेली लोककला मी या वयात जगतीये, तर सगळ्या 7 खंडात माझं भारूड व्हावं ही खूप माझी मनापासून इच्छा आहे. आता गाणी म्हणायची, किंवा पूर्वी नाटकं होत होती, संगीत नाटकं होत होती, त्या गाण्याला खूप गर्दी व्हायची. सबन शास्त्रीय गाणी पण होती, ते मला शास्त्रीय कधी गाता चालत नाही. पण भारूडामुळं मी एक वेगळं करते, पण ते लोकांना नको होतं. बाईंनी भारूड करायचंच नाही, नाचायचंच नाही, हीच सगळी. आणि आता नंतर पॉपच्या जमान्यात इतकी गाणी आली, इतकं काय काय वेगळं आलं, रिदम वेगळे, सगळं वेगळं, खूप उत्तुंग ते वाटायला लागलं लोकांना. तेच आवडायला लागलं. भारूड पाठीमागं पडलं आणि आम्हाला भारूडाला पैसे मिळत नाहीत. 1-2-3 गाणी म्हटली की ते 1,00,000 रुपये घेतात. आणि माझा एवढा मोठा ग्रुप आहे, काहीच मिळत नाही आम्हाला. कसं काय करायचं, खूप अवघड आहे याच्यातून जाणं. पण विरुद्ध प्रवाहाने जाऊन मी स्फुल्लिक सारखी वर आलेली आहे, ही देवाची कृपा आहे. त्यातूनही अजून भारूड मी तगून धरायचा प्रयत्न करते. पण किती वर्ष मी तग धरणार. सगळ्यांनी, सरकारनी यात लक्ष घ्यायला पाहिजे. शाळा शाळात भारूड झालं पाहिजे. आणि लहान मुलं आणि तरुण पिढी यांच्यावर खूप चांगले संस्कार होतात.